आज सर्वत्र शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. शिवनेरी गड जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, हा शिवनेरी गडात शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी शिवमय झालाय. हजारो शिवप्रेमी शिवभक्त गडावर शिवजयंती साजरी करण्यासाठी दाखल झालेत. छत्रपती शिवाजी महाराजांची आज तारखेप्रमाणे शिवजयंती साजरी होतीये. शिवनेरी गडावर शिवरायांचा जन्म झाला, त्यामुळे आज इथे शिवजन्माचा मोठा सोहळा साजरा केला जाणार आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री दत्तात्रय भरणे, पर्यटन राज्यमंत्री आदिती तटकरे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हजर राहणार आहेत. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो शिवभक्तांनी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीवर रात्रीपासूनच गर्दी केली आहे. सकाळी 7 वाजता जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांच्या हस्ते गडावर शिवाई देवीची महापूजा झाल्यावर गडावर विविध कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे. शिवनेरी गडावर 101 शिवबा सलामी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यासाठी 51 मुली आणि ढोल पथकातील 50 विद्यार्थी अशी 101 मुलं रोमहर्षक संचलन आदिवासी नृत्याच्या माध्यमातून सादर करणार आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवनेरीवर विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. एवढंच नव्हे तर दिल्लीतील महाराष्ट्र सदनात जगभरातले 12 राजदूत शिवजयंती साजरी करणार आहेत. महाराजांची कीर्ती महाराष्ट्राच्या पलीकडे पसरली आहे. महाराष्ट्राबाहेर देखील शिवजयंती उत्साहात साजरी केली जाते.